ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. रत्नागिरी कोल्हापूर मार्गावरील दख्खन ते आंबा घाट दरम्यान गाडी अडवून चाकूचा धाक दाखवत आणि मारहाण करून 25,000 रुपये लुटणाऱ्या टोळीचा देवरुख पोलिसांनी पर्दाफाश केलाय. पोलिसांनी अवघ्या 2 तासात 5 आरोपींना जेरबंद केलं असून फरार असलेल्या 3 जणांचा कसून शोध सुरू आहे. फिर्यादीनं साखरपा पोलीस दूरक्षेत्रात धाव घेऊन तक्रार दिल्यानंतर घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी तातडीने तपासचक्र फिरवलं. 9 एप्रिल 2026 रोजी देवरुख पोलीस ठाण्यात 8 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी 5 जणांना तात्काळ अटक केली. ही कारवाई रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अपर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी, लांजा उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली देवरुखचे पोलीस निरीक्षक उदय झावरे, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद वाघाटे आणि त्यांच्या पथकानं केली. या पथकात शांताराम पेंदेरे, प्रशांत मसूरकर, सचिन कामेरकर, नितीन जाधव, प्रशांत साळुंके, अमर सुतार आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल रेश्मा चव्हाण यांचा समावेश होता.